नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रॅव्हिटेशनमध्ये काही कन्सेप्ट आपण बघितलेले आहेत. आजच्या तासाला आपण अजून काही नवीन कन्सेप्ट पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आज पाहणार आहोत मास अँड वेट. मास आणि वेटमध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला डिफरन्शिएशन करता येत नाही किंवा आपण मास आणि वेट म्हणजे एकच आहे असं समजतो. तर मास काय आणि वेट काय आहे? मास इज द अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट. मास काय? अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट. आलं का लक्षात? आणि वेट काय? द वेट ऑन ऑब्जेक्ट इज डिफाइंड ॲज द फोर्स विथ विच द अर्थ अट्रॅक्ट्स द ऑब्जेक्ट. हा या दोघांमधला फरक आहे. तर फरक काय आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा मास इज द अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट. द एस आय युनिट ऑफ मास इज के जी. मासचं एस आय युनिट काय? के जी आहे. मास इज अ स्केलार क्वांटिटी. मास ही स्केलार क्वांटिटी आहे. त्याच्यानंतर इट्स व्हॅल्यू इज सेम एव्हरीवेअर. त्याची व्हॅल्यू प्रत्येक ठिकाणी सारखी आहे. इट्स व्हॅल्यू नॉट चेंज इवन वेन वी गो टू अनदर प्लॅनेट. दुसऱ्या प्लॅनेटवर जरी आपण गेलोत तरी त्याची व्हॅल्यू बदलणार नाही. अकॉर्डिंग टू न्यूटन्स फर्स्ट लॉ इट इज द मेजर ऑफ द इनर्शिया ऑफ ॲन ऑब्जेक्ट. म्हणून न्यूटन्सच्या फर्स्ट लॉनुसार आपण काय म्हणू शकतो, हे जे मास म्हणजे मेजर ऑफ इनर्शिया आहे त्या ऑब्जेक्टचं. आणि हायर द मास हायर इज द इनर्शिया. त्याचं जेवढं मास जास्त असेल तेवढं त्याचं इनर्शियासुद्धा जास्त असेल. त्याच्यानंतर आता बघू वेट. द वेट ऑफ ॲन ऑब्जेक्ट इज डिफाइंड ॲज द फोर्स विथ विच द अर्थ अट्रॅक्ट्स द ऑब्जेक्ट. द फोर्स एफ ऑन ॲन ऑब्जेक्ट ऑफ मास एम ऑन द सरफेस ऑफ द अर्थ कॅन बी रिटन युझिंग इक्वेशन W इज इक्वल टू F इज इक्वल टू mg. दॅट इज वेट मीन्स फोर्स आणि फोर्स बरोबर m इंटू जी. m मीन्स मास इंटू जी. जी मीन्स ग्रॅव्हिटेशनल ॲक्सेलरेशन. म्हणून F इज इक्वल टू mg असं आपल्याला सूत्र मिळते. वेट बिईंग अ फोर्स इट्स SI युनिट इज न्यूटन. आणि तो फोर्स आहे याचा अर्थ त्याचं SI युनिट काय? न्यूटन आहे. ऑल्सो द वेट बिईंग अ फोर्स इज अ वेक्टर क्वांटिटी. तो वेक्टर क्वांटिटी आहे अँड इट्स डिरेक्शन इज टुवर्ड्स द सेंटर ऑफ द अर्थ. ॲज द व्हॅल्यू ऑफ जी इज नॉट सेम एव्हरीवेअर द वेट ऑफ ॲन ऑब्जेक्ट चेंजेस फ्रॉम प्लेस टू प्लेस दो इट्स मास इज कॉन्स्टंट एव्हरीवेअर. मास जरी कॉन्स्टंट एव्हरीवेअर असेल तर वेट मात्र प्रत्येक ठिकाणी बदलतो. बिकॉज द व्हॅल्यू ऑफ जी ऑल्सो चेंजेस एव्हरीवेअर. हे आपण नेक्स्ट मागच्या पिरियडमध्ये बघितलेलं आहे. जीची व्हॅल्यू ही बदलत असते. मग आता तुम्हाला परीक्षेमध्ये असाही एक प्रश्न येऊ शकतो, डिफरन्शिएट बिटवीन मास अँड वेट. मग डिफरन्शिएशनचे मुद्दे काय काय आहेत? तर पहिल्यांदा डेफिनेशन. इकडं मास लिहिलं डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आपण वेट लिहिलं. मास इज द अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट. तिकडं वेट इज the weight of an object is defined as the force with which the earth attracts the object. त्याच्यानंतर mass is a scalar quantity, weight is a vector quantity. The SI unit of mass is kg, the SI unit of weight is Newton. The value of mass is same everywhere, the value of weight changes everywhere. तर अशा पद्धतीने आपण त्याचे डिफरन्शिएशनचे पॉईंट्स लिहू शकतो. तर हे झालं मास आणि वेटच्या बाबतीत. पुढचा कन्सेप्ट आहे आपला फ्री फॉल. आता फ्री फॉल म्हणजे काय? तर फ्री फॉल म्हणजे मुक्त पतन असं त्याला मराठीमधून म्हणतात. त्याच्यासाठी आपल्याला इथे काही प्रश्न विचारलेत. टेक अ स्मॉल स्टोन. एक स्मॉल स्टोन घ्या म्हटलं आहे. होल्ड इट इन युअर हँड. तुमच्या हातामध्ये पकडा त्याला. विच फोर्सेस आर ॲक्टिंग ऑन द स्टोन. त्या फोर्सवर कुठले कुठले फोर्सेस ॲक्ट करतील? तर त्या फोर्सवर खालून ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि वरून इक्वल अँड अपोजिट फोर्स अशा पद्धतीनं ॲक्ट करेल. नाव रिलीज द स्टोन. मग काय तर करा, त्याला रिलीज करा, सोडा. व्हॉट डू यू ऑब्झर्व? व्हॉट आर द फोर्सेस ॲक्टिंग ऑन द स्टोन आफ्टर यू रिलीज इट? मग वी नो दॅट द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी ड्यू टू द अर्थ ॲक्ट्स ऑन ईच अँड एव्हरी ऑब्जेक्ट. अर्थच्या ईच अँड एव्हरी ऑब्जेक्टवर ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट करतो. हे आपण मागे बघितलेलं आहे. वेन वी वर होल्डिंग द स्टोन इन अवर हँड द स्टोन वॉज एक्सप्रेसिंग धिस फोर्स. त्याच्यावर आपल्याला हा फोर्स दिसून येतो. बट इट वॉज बॅलन्स्ड बाय फोर्स दॅट वी वेअर अप्लाइंग ऑन इट इन द अपोजिट डायरेक्शन.
परंतु तो बॅलेन्स राहतो, कारण त्याच्या इकडून जेवढा फोर्स ॲक्ट होतो तेवढाच वरून फोर्स ॲक्ट होतो आणि तो इक्वल अँड अपोजिट फोर्सेस एकाच वेळेस त्याच्यावर ॲक्ट झाल्यामुळं तो रेस्ट पोझिशनमध्ये राहतो. ॲज अ रिझल्ट द स्टोन रिमेन ॲट अ रेस्ट. वन्स वी रिलीज द स्टोन फ्रॉम अवर हँड, the only force that acts on its the gravitational force of the earth and the stone falls down under its influence. आणि जेव्हा आपण रिलीज करतो, त्याला सोडतो, तेव्हा त्याच्यावर एकमेव फोर्स ॲक्ट करतो, तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अँड द अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फोर्स इट फॉल्स डाऊन. तो खाली पडतो आणि तो खाली पडत असताना त्याची वेलॉसिटी ही इन्क्रीज होत जाते. वेनेवर an object moves under the influence of the force of gravity alone, it is said to be falling freely or free falling or free fall. जेव्हा तो अशा पद्धतीने खाली पडत असतो तेव्हा त्याला आपण फ्री फॉल किंवा मुक्त पतन म्हणतो. Thus the released stone is in the free fall. In free fall, the initial velocity of the object is zero and goes on increasing due to acceleration due to gravity of the earth. आणि इनिशियल वेलॉसिटी त्याची 0 असेल आणि वेलॉसिटी मात्र काय होईल, इन्क्रीज होत जाईल. ड्युरिंग फ्री फॉल द फ्रिक्शनल फोर्स ड्यू टू एअर अपोजेस द मोशन ऑफ द ऑब्जेक्ट अँड अ बॉयंट फोर्स आल्सो ॲक्ट ऑन दॅट ऑब्जेक्ट. आणि फ्री फॉलिंग होताना असताना त्याला एअर अपोज करते, त्याचबरोबर त्याच्यावर बॉयंट फोर्स ॲक्ट होतो. दस द ट्रू फॉल इज पॉसिबल ओनली इन व्हॅक्यूम. म्हणून ट्रू फॉल हे ओनली व्हॅक्यूममध्ये पॉसिबल आहे, नेचरमध्ये त्याला आपण पॉसिबल करू शकत नाही. फॉर अ फ्री फॉलिंग ऑब्जेक्ट द वेलॉसिटी ऑन रिचिंग द अर्थ अँड द टाइम टेकन फॉर इट कॅन बी कॅल्क्युलेटेड बाय न्यूटन्स इक्वेशन्स ऑफ मोशन. न्यूटनचे जे इक्वेशन्स बघितले आपण त्याच्यामध्ये आपण त्या पद्धतीने कॅल्क्युलेट करू शकतो. फॉर फ्री फॉल द इनिशियल वेलॉसिटी यू इज इक्वल टू 0 अँड द ॲक्सेलरेशन ए इज इक्वल टू जी. त्यामुळं आपण काय राईट करू शकतो, पहिलं इक्वेशन v इज इक्वल टू जी टी, कारण u 0 आहे, u प्लस ए टी. ए म्हणजे कोण आहे, जी घेतलेला आहे, म्हणून v इज इक्वल टू जी टी होते. त्याचप्रमाणे s इज इक्वल टू हाफ जी टी स्क्वेअर होते आणि v स्क्वेअर इज इक्वल टू 2gs होते. फॉर द कॅल्क्युलेटिंग द मोशन ऑफ अन ऑब्जेक्ट थ्रोन अपवर्ड्स. आता हे डाऊनवर्डला आपण रिलीज केलं स्टोनला, जर आपण अपवर्डला हाच स्टोन फेकला तर काय होईल, ॲसेलरेशन इज अ निगेटिव्ह. त्या ठिकाणी ॲसेलरेशन निगेटिव्ह असेल, बिकॉज इन अ डायरेक्शन अपोजिट टू द वेलॉसिटी. वेलॉसिटीच्या अपोजिटमध्ये जाते अँड इज टेकन टू बी निगेटिव्ह. द मॅग्निट्यूड ऑफ जी इज द सेम बट द वेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट डिक्रीजेस बिकॉज ऑफ धिस निगेटिव्ह ॲसेलरेशन. मॅग्निट्यूड सेम असेल मात्र वेलॉसिटी काय होते, डिक्रीज होते. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला एका विशिष्ट पॉईंटला तो जाऊन काय होईल, त्याची यू 0 झाल्यानंतर तिथून तो फ्री फॉल होईल. द मून अँड द आर्टिफिशियल सॅटेलाइट्स आर मुव्हिंग ओनली अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द ग्रॅव्हिटेशनल फील्ड ऑफ द अर्थ. आणि मून असेल किंवा आपले आर्टिफिशियल सॅटेलाइट्स असतील, हे सुद्धा ह्या अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटेशनल फील्ड ऑफ द अर्थनेच वर्क करतात. दस दे आर इन अ फ्री फॉल कंडिशन. आणि ते फ्री फॉल कंडिशनमध्ये आहेत. आजच्या तासाला आपण येथेच थांबू. पुढच्या पिरियडमध्ये